नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 9वी ब्रिज कोर्सच्या 4 and 5 ॲक्टिव्हिटी नंबर 4 and 5 मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. डे 4 and 5 मध्ये रिस्पॉन्डिंग टू द अनाउन्समेंट ही ॲक्टिव्हिटी आज आपण पाहणार आहोत. लर्निंग आउटकम दिलेला आहे मित्रांनो. रिस्पॉन्स टू द इन्स्ट्रक्शन्स अँड अनाउन्समेंट्स इन स्कूल अँड पब्लिक प्लेसेस सच ॲज रेल्वे स्टेशन, मार्केट, बस स्टँड, एअरपोर्ट, सिनेमा हॉल, मॉल्स अँड ॲक्ट्स अकॉर्डिंगली. विद्यार्थ्यांनी शाळेमधील किंवा इतर सार्वजनिक ठिकाणचे म्हणजेच रेल्वे स्टेशन असेल, मार्केट असेल, बस स्टँड असेल, एअरपोर्ट, सिनेमा हॉल, मॉल या ठिकाणच्या ज्या काही सूचना आहेत त्या सूचनांना प्रतिसाद द्यायचा आहे. यामध्ये काही महत्त्वाच्या लर्निंग ॲक्टिव्हिटी एक्सपिरियन्स या ठिकाणी दिला आहे. बस स्टँड अनाउन्समेंट दिलेली आहे. टीचर रीड्स द अनाउन्समेंट मेड ॲट द बस स्टँड ऑर प्लेज इट ऑन हिज मोबाईल फोन. बस स्टँडवर दिली जाणारी एखादी अनाउन्समेंट शिक्षकांनी विद्यार्थ्यांना ऐकवायची किंवा वाचायला द्यायची किंवा ती मोबाईलवर ऐकून दाखवायची. सॉल्व डेमो ॲक्टिव्हिटी दिलेली मित्रांनो. टीचर रीड्स द होल ट्रान्सक्रिप्ट अँड सपोर्ट्स लर्नर टू गेट ॲप्रोप्रिएट आन्सर्स फ्रॉम द लिसन ट्रान्सक्रिप्ट. जी काही ट्रान्सक्रिप्ट दिलेली असेल ती काळजीपूर्वक वाचून त्याच्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं विद्यार्थ्यांना विचारायची. टीचर डेमॉन्स्ट्रेट्स द फॉलोइंग ॲक्टिव्हिटी. खालील ॲक्टिव्हिटी शिक्षक हे सादर करतात. मे आय हॅव युअर अटेन्शन प्लीज. गुड मॉर्निंग टू वन अँड ऑल. यू आर ऑल वेलकम इन द औरंगाबाद बस स्टँड. Dear passengers, Aurangabad Pune bus number 1233 is coming on platform number 5. All passengers are requested to follow the following guidelines. Number 1, be aware of pickpockets. Number 2, do not eat any food items offered by strangers. Number 3, don't spit at public places. Number 4, don't leave your child alone in the crowd. And number 5, कीप द सराउंडिंग क्लीन अँड नीट. तर या प्रकारच्या 5 महत्त्वाच्या गाईडलाईन्स पॅसेंजर्ससाठी या ठिकाणी दिलेल्या आहेत अनाउन्समेंटमध्ये. आणि यावर आधारित मित्रांनो विद्यार्थ्यांनी ही जी अनाउन्समेंट आहे ती काळजीपूर्वक ऐकायची, समजून घ्यायची. त्यावर आधारित ॲक्टिव्हिटी आपल्याला सॉल्व करायची आहेत. टीचर आस्क स्टुडंट टू लिसन टू द ट्रान्सक्रिप्ट ऑफ द बस स्टँड अनाउन्समेंट. शिक्षक विद्यार्थ्यांना ही अनाउन्समेंट काळजीपूर्वक ऐकण्यासाठी सांगतात. टीचर मोटिवेट्स स्टुडंट टू इलिशिएट द आन्सर्स. विद्यार्थ्यांना उत्तर देण्यासाठी या ठिकाणी प्रेरित करायचं आहे. नंबर 1, मॅच द वर्ड्स टू देअर मिनिंग्स. आता वरती आपण जी अनाउन्समेंट वाचलेली आहे त्या अनाउन्समेंटवर आधारित प्रश्न दिलेले आहेत. स्टुडंट मॅचेस द पेअर्स. विद्यार्थी या पेअर्स मॅच करणार आहेत. नंबर 1 अनाउन्समेंट, नंबर 2 अटेन्शन, नंबर 3 स्ट्रेंजर्स आणि पिक पॉकेट्स असे 4 शब्द दिलेले आहेत आणि त्यांचे मिनिंग बी कॉलममध्ये दिले आहेत. नोटीस टेकन ऑफ समवन, देन अ फॉर्मल पब्लिक स्टेटमेंट अबाउट द अकरन्स, स्टील फ्रॉम द पॉकेट अँड अ पर्सन हुम वन डज नॉट नो. तर पहिला शब्द आहे अनाउन्समेंट. अनाउन्समेंटसाठी मित्रांनो या ठिकाणी आपण मिनिंग्समध्ये बी हा जो पर्याय, अ फॉर्मल पब्लिक स्टेटमेंट अबाउट द अकरन्स, जे काही घडणारी घटना असेल त्या संदर्भातले लोकांसाठी दिलेली एक स्टेटमेंट. अटेन्शन याच्यासाठी नोटीस टेकन ऑफ समवन, कोणीतरी लक्ष देणं, यासाठी अटेन्शन हा पर्याय आपण मिनिंग त्याचा जॉईन करू शकतो. स्ट्रेंजर्स म्हणजे ज्याला आपण अपरिचित व्यक्ती, अनोळखी व्यक्ती म्हणू शकतो, त्याच्यासाठी अ पर्सन हुम वन डज नॉट नो, डी ऑप्शन. अँड पिक पॉकेट्स मीन्स स्टील फ्रॉम द पॉकेट, पॉकेटमधून चोरी करणारे असा या अर्थाचा आपण ती पेअर जोडू शकतो. देन सेकंड क्वेश्चन दिला मित्रांनो. लिसन टू द अनाउन्समेंट अँड टेक द करेक्ट आन्सर फ्रॉम द गिवन ऑप्शन्स. लिसन टू द अनाउन्समेंट. आपल्याला अनाउन्समेंट आपण वाचलेली आहे, ऐकलेली, आणि आता योग्य पर्यायांसमोर आपल्याला टिक मार्क करायची. यस. विच इन्स्ट्रक्शन इज गिवन ऑन द बस स्टँड. बस स्टँडवर कोणती इन्स्ट्रक्शन दिली? डोंट स्पीट ॲट द पब्लिक प्लेसेस, कवर युअर माउथ विथ मास्क प्रॉपरली, अँड स्टँड इन ग्रुप्स अँड ड्रिंक अ लॉट ऑफ वॉटर. तर वरती ज्या इन्स्ट्रक्शन आहेत त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं मित्रांनो तर नंबर 1 जी आहे, नॉट बी, नंबर ए जी आहे डोंट स्पीट ॲट द पब्लिक प्लेसेस, ही आपण सांगू शकतो. देन नंबर 2, फ्रॉम वेअर इज टू व्हेअर द बस नंबर 1233 गोईंग. म्हणजे कुठून कुठपर्यंत बस नंबर 1233 जाते. तर यामध्ये पहिला ऑप्शन होता औरंगाबाद टू पुणे, बी आहे पुणे टू नाशिक, नाशिक टू नगर अँड धुळे टू नाशिक. तर या ठिकाणी मित्रांनो औरंगाबाद टू पुणे हा पर्याय आपण घेऊ शकतो. नंबर 3, व्हॉट इज ॲडवाइज टू बी अवेअर ऑफ.
कशाचा सल्ला या ठिकाणी कोणत्या गोष्टीची काळजी घेण्याचा सल्ला देण्यात आलेला आहे, तर डॉग्स, कॅट्स, पिक पॉकेट्स अँड रुमर्स. तर त्या नोटीसमध्ये किंवा त्या जे काही आपल्याला या ठिकाणी अनाउन्समेंट दिली होती त्यामध्ये पिक पॉकेट्स हा पर्याय आपल्याला सांगता येईल. देन स्टुडंट लिसन टू द अनाउन्समेंट अँड फिल्स इन द ब्लँक्स. अनाउन्समेंट ऐकलेली आहे आपण आणि आता या ठिकाणी रिकाम्या जागा भरायच्या आहेत. पहिलं वाक्य, ऑलवेज लिसन टू द अनाउन्समेंट्स डॅश केअरलेसली, अटेंटिव्हली अँड होपलेसली. तर या ठिकाणी मित्रांनो अटेंटिव्हली लक्षपूर्वक आपण ते अनाउन्समेंट ऐकली पाहिजे. द अनाउन्समेंट्स इन पब्लिक प्लेसेस आर गिवन फॉर आवर डॅश. पब्लिक प्लेसेसमध्ये जी काही अनाउन्समेंट दिली जाते ती आपल्या सेफ्टीच्या दृष्टीने असते म्हणून इट इज सेफ्टी. Yes. Then number 3, the ultimate aim of the announcements is the safety of dash. त्या अनाउन्समेंटचा जो खरा उद्देश असतो तो म्हणजे सेफ्टी ऑफ पॅसेंजर्स, प्रवाशांचा सुरक्षेचा विचार करून ते दिली जाते. प्रॅक्टिससाठी या ठिकाणी प्रश्न दिला आहे मित्रांनो. वॉच द व्हिडिओज ऑफ जनरल अनाउन्समेंट्स टू लिसन देम ॲट द रेल्वे स्टेशन्स, बस स्टँड्स, एअरपोर्ट्स, स्कूल असेंब्लीज etc. प्रेझेंट इन फ्रंट ऑफ द क्लास. आपण जे काही अनाउन्समेंट्स ऐकत असतो त्या संदर्भातले व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात किंवा त्या ठिकाणी तुम्ही सोशल मीडियाच्या साहाय्याने असेल तर बस स्टँड असेल, एअरपोर्ट असेल, रेल्वे स्टेशन असेल, स्कूल असेंब्लीच्या सूचना असतील त्यासुद्धा तुम्ही व्हिडिओच्या साहाय्याने पाहू शकतात आणि त्या वर्गामध्ये प्रेझेंट करायला त्यांनी सांगितलेलं आहे. एक्सटेन्शन पॅरलल ॲक्टिव्हिटी दिली रेन्फोर्समेंटमध्ये. लिसन टू द इन्स्ट्रक्शन्स गिवन बाय द हेडमास्टर इन द स्कूल असेंब्ली अँड राईट देम इन युअर नोटबुक. शाळेमध्ये स्कूल असेंब्लीच्या वेळेस मुख्याध्यापकांनी दिलेल्या ज्या काही सूचना असतील त्या इन्स्ट्रक्शन्स आपल्याला नोट डाऊन करायच्या आहेत आणि त्या तुम्हाला तुमच्या नोटबुकमध्ये राईट डाऊन करायच्या आहेत. यस, या पद्धतीने आपल्याला मित्रांनो या ठिकाणी नंबर 4 आणि 5 डेची जे काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्या आपण समजून घेतलेल्या आहेत. थँक्स अ लॉट फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ टिल द एंड.